श्री विनायक सुजुकी कुडाळ। त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर। कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुजुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन। सुजुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा। त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी। लोकप्रतिनिधींकडून जाणून बुजून दुर्लक्ष होत आहे। कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्यांना मेटाकुटीला आणून जमिनी विकण्यास भाग पाडणं हे यामागचं षडयंत्र नाही ना, असा सवाल ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी केलाय। मुद्द्यावरती म्हणजे खऱ्या अर्थानं इथल्या शेतकऱ्यांसाठी, बागायतदारांसाठी, इथल्या बळीराजासाठी आयोजित केलेली आहे। आज माझ्यासोबत या ठिकाणी आमचे उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत कासार साहेब, उपतालुका प्रमुख अशोक बिदुरी, आमचे उपविभाग प्रमुख प्रशांत बुगडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत। इथं निशांत तोरसकर शहर संघटक सुद्धा येत आहेत। खरं तर या ठिकाणी कोकणचा बळीराजा म्हणजे शेतकरी असेल, बागायतदार असेल, हा खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला दिसतो। त्यामध्ये हवामान बदल असेल, अतिवृष्टी असेल आणि अनेक मुद्दे असतील म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये। परंतु खऱ्या अर्थानं आजचा शेतकरी आणि बागायतदार जर खऱ्या अर्थाने अडचणीत असेल तर इथल्या लोकप्रतिनिधींच्या भूमिकेमुळे, ज्या पद्धतीने अन्य भागामध्ये लोकप्रतिनिधी आपल्या शेतकऱ्याला, बागायतदारांना जपतायत, त्यांचे मुद्दे अधिवेशन काळात मांडतायत, त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरतायत, मात्र इथला कुठचाही लोकप्रतिनिधी, आमदार असू द्या, खासदार असू द्या, पालकमंत्री असू द्या, कुठच्याही प्रकारची साधी दखल घेताना सुद्धा दिसत नाही। ही दुर्दैवाची गोष्ट आहे। न्यूज म्हणजे वर्तमानपत्र उघडलं की त्यामध्ये पहिली बातमी किंवा कुठेतरी बातमी वाचायला येते ती म्हणजे हत्तींची। कोणाचं शेतीचं नुकसान केलं, कोणाचं बागायतीचं नुकसान केलं, कोणाला तरी मारलं। गेल्या वेळी सुद्धा अशाच प्रकारचं हत्ती प्रकरण ह्या सिंधुदुर्गामध्ये झालं। 2014चं पूर्वी बोलतो आणि 2014 मध्ये बदल झाला। विनायक राऊत साहेब खासदार झाले, वैभव नाईक त्या ठिकाणी आमदार झाले। जनतेची अडचण बघून, जनतेच्या समस्या बघून, गांभीर्य ओळखून त्या ठिकाणी पावलं उचलली गेली आणि हत्ती पकड मोहीम राबवली गेली। यासाठी मी म्हणतोय की जनतेशी नाळ असणारा लोकप्रतिनिधी हवा आहे। आज खऱ्या अर्थाने ह्या शेतकऱ्यांसाठी, ह्या बागायतदारांसाठी, शेतकऱ्याशी नाळ असणारा, बागायतदारांशी नाळ असणारा इथे आज एकही लोकप्रतिनिधी दिसत नाहीये। ज्या पद्धतीने विनायक राऊत साहेबांनी, वैभव नाईकांनी खासदार आमदार असताना दखल घेतली, त्या पद्धतीत आज या ठिकाणी सुद्धा गेले 2 महिने मडुरा, कास या ठिकाणी सातत्याने शेतकऱ्यांची ओरड होते, आंदोलन होत आहेत, उपोषणाला बसतायत, परंतु साधे अधिकारी तिथे जाऊन फक्त दखल घेतायत। साधे खालचे कारकून, जबाबदार अधिकारी कोणी तिथे जात नाहीये। लोकप्रतिनिधी फक्त पेपरमध्ये बातम्या देत आहेत, वनताराच्या पत्रकार परिषद घेतात, 2 महिन्यात पकडणार, 8 दिवसात पकडणार, प्रस्ताव जात आहेत। माझं म्हणणं आहे शेतकऱ्यांना कधी न्याय मिळणार, आमच्या बागायतदारांना कधी न्याय मिळणार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।